नमस्कार मित्रांनो, मी संजय जोशी. वेलकम टू माय चॅनल गो टू टुरिंग. मित्रांनो, मी आज तुम्हाला घेऊन आलो आहे. तुम्ही हा परिसर बघा, किती सुरेख परिसर आहे. हा एवढा सुरेख परिसर आहे, याच्या नावाशी खरं कोणाला काही घेणं देणं नसावं, एवढा सुरेख परिसर आहे हा. तर मित्रांनो, ही आहे हिरोशिमा नागासाकी पार्क. निश्चितच ही जपानमध्ये नाही आहे, तर ही कलोन जर्मनीमध्ये आहे, अगदी शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये. दुसऱ्या जागतिक महायुद्धाच्या शेवटच्या टप्प्यात म्हणजे 1945 साली ऑगस्ट 6 आणि 9 या तारखांना अनुक्रमे हिरोशिमा आणि नागासाकी या शहरांवरती युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेने ॲटॉमिक बॉम्बचा वर्षाव केला आणि त्यात लाखो जापनीज नागरिकांचा हकनाक बळी गेला. ही घटना अतिशय दुर्दैवी होती आणि अजूनही जापनीज नागरिक ही आठवण विसरलेलं नाही आहेत आणि कधी विसरणार नाही. ही जखम त्यांच्या मनामध्ये अजूनही तशीच भळभळती राहणार आहे. तर मित्रांनो, ही हिरोशिमा नागासाकी पार्क ही जर्मनी सरकारने जपानी नागरिकांच्या त्या भळभळत्या जखमेवरती घातलेली ही एक हळूवार फुंकरच होय. या मृत नागरिकांच्या स्मृतिप्रित्यर्थ कोलोनमध्ये एखादी पार्क उभारली जावी अशी सूचना कलोन पीस फोरमच्या माध्यमातून 2000 साली केली गेली आणि त्यातूनच या पार्कची निर्मिती करण्यात आली. या पार्कच्या बरोबरच या ठिकाणी आणखीन ॲबॉलिशन ऑफ न्यूक्लिअर वेपन्स मेमोरियलचीही उभारणी करण्यात आली आणि तसेच जापनीज कल्चर इन्स्टिट्यूटचीही स्थापना करण्यात आली. जापनीज विद्यार्थ्यांना देखील या ठिकाणी विशेष सोयी सवलती उपलब्ध करून दिल्या जातात आणि या कार्यासाठी जर्मन सरकारला माझा सलाम.